Arey, I'm pretty sure right side will reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. खासदार संजय राऊत सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. यावेळी बोलताना त्यांनी म्हणीचा वापर करत निवडणूक आयोग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खरमरीत शब्दात टीका केली आहे. पाहुयात काय म्हणालेत संजय राऊत. मी इथे कालपासून कोकणामध्ये आहे. काल कणकवलीत आलो. कोकणामध्ये शिवसेना जागच्या जागी आहे. इथे आपण पाहताय काल संध्याकाळी निकाल लागला आणि निवडणूक आयोगामधल्या पोपटरावांनी परस्पर ठरवलं की शिवसेनेची मालकी कोणाकडे द्यायची. म्हणून ताबडतोब इथे या कोकणात कणकवली असेल, सिंधुदुर्ग असेल, हे लगेच त्या बाजूला असं नाही. सकाळी वृत्तपत्रात मी फोटो पाहिले, म्हणजे जल्लोष मोजून 7 चेहरे होते फोटोमध्ये, नाही का? मोजून 7 चेहरे होते आणि त्याच्यामध्ये एक अब्दुल्ला नाचत होता. बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. म्हणजे जे शिवसेना आधी सोडून गेलेले आहे ते यांच्याबरोबर काल फटाके वाजवत नाचत होते. असे अब्दुल्ला घेऊन काय शिवसेना वाढणार आहे का तुमची? आज समाज माध्यमावरती लोकांनी फार चांगल्या भावना व्यक्त केल्या. त्याच्यामध्ये एका म्हणीचा परदेशी उल्लेख आहे की पाळीव कुत्र्याने भाकरीची टोपली पळवली म्हणून मालक भिकारी होत नाही आणि कुत्रा मालक होत नाही. लक्षात घ्या. शिवसेना ही शिवसेनाच आहे. तुम्ही किती अशा प्रकारचे पाट्या पुसण्याचा प्रयत्न केलात तरीही रावण काय धनुष्यबाण पेलू शकणार नाही. तो छातीवरच त्याच्या पडणार आहे. पण या देशातल्या सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, विरोधकांनी एकत्र येऊन आता निवडणूक आयोगाला हा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे की पक्ष म्हणजे नक्की काय, राजकीय पक्ष म्हणजे नक्की काय, व्याख्या काय तुमची राजकीय पक्षाची, ही विचारण्याची वेळ आली. एक पक्ष 50 वर्षापासून उभा आहे. एक पक्ष घटनेनुसारच चाललेला आहे. त्या पक्षातले काही आमदार आणि खासदार हे आमिषाला बळी पडून बाहेर पडले म्हणून पक्ष त्यांच्या मालकीचा कसा होऊ शकतो? धनुष्यबाण किंवा चिन्ह जे असेल हे कसं काय होऊ शकतं? हा प्रश्न सगळ्यांनी विचारण्याची वेळ या लोकशाहीमध्ये आलेली आहे. मुळात तुम्ही त्या खुर्चीवर बसलेला आहात म्हणून तुम्हाला सगळं काही कळतं. घटना, कायदा, नियम. उलट घटना, कायदा, नियम आणि लोकभावना पायदळी तोडून तुम्ही निर्णय दिलेला आहे. कायदा आम्हालाही कळतो. आम्ही सुद्धा गेले 20 वर्ष लोकप्रतिनिधी आहोत, लॉ मेकर्स आहोत. कायदे मंडळात आम्ही काम करतो. आम्ही कायद्याची, घटनेची पुस्तकं वाचलेली आहेत, अभ्यास केलेला आहे. या देशातली जनता मूर्ख आणि तुम्ही फक्त खुर्चीवर तुम्हाला बसवलाय असे निर्णय देण्यासाठी, म्हणून तुम्ही शहाणे. ही काय लोकशाहीची व्याख्या नाही आहे. त्याच्यामुळे राजकीय पक्षांची व्याख्या काय ते एकदा समजून घेतलं पाहिजे. हे सगळ्यांनी हा प्रश्न निवडणूक आयोगाला विचारण्याची गरज आहे. ठीक आहे, 2 दिवस फटाक्यांची आतषबाजी होईल. त्यासाठी काही खोक्यांचा बजेट त्यांचा आधीच झाला असेल की किती फटाके वाजवायचे. कारण सध्या सगळे हिशोब खोक्यांचेच चालतात. जर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर 3 महिन्यामध्ये 2.5 कोटी रुपयाची जेवणावळीची पंक्ती उठतात तर फटाक्यांवरती 5-25 कोटी सुद्धा सरकारी तिजोरीतून खर्च केले जाते. काल उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे संध्याकाळी
की आम्ही अजिबात निराश, हा ठीक आहे वेदना तर होणारच, पण खचलेलो नाही. काल त्यांनी असंही सांगितलेलं आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो, की काल माननीय पक्षप्रमुखांनी असंही सांगितलेलं आहे की आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ. ठीक आहे, या कायदेशीर लढाया सुरूच राहतील, पण मुळात पक्ष जागेवर आहे, लोक पूर्णपणे आमच्याबरोबर आहेत, ती राहतील. ज्या कोणाच्या खिशामध्ये किंवा घशामध्ये हा पक्ष कोंबण्याचा आणि घालण्याचा प्रयत्न झाला त्यांना लवकरच ठसका लागल्याशिवाय राहणार नाही. हे मी कणकोलीत बसून उगाच कोणी इथे बसून बोललो ना, हे अब्दुल्लासारखा नाचू नये दुसऱ्यांच्या लग्नामध्ये. तुमचा शिवसेनेशी काही मात्र संबंध नाही, आणि जे पळून गेले त्यांचाही उरलेला नाही. बोला बोला. चिन्ह म्हणजे हे हा विषय असेल की मी सांगणार नाही. आज माननीय पक्षप्रमुखांनी मुंबईमध्ये एक बैठक ठेवली, पण मी कणकवलीत असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही. बरेच लोक आमचे प्रमुख तिथे पोहोचते. आता चिन्ह कोणतं काय कोणते पक्ष ठरवेल ना, इथे बसून मी कसं काय सांगू. चिन्ह आम्हाला एक मिळालं होतं, पण या देशातली संपूर्ण राज्य शकट म्हणतोय मी, पूर्ण राज्य शकट, प्रधानमंत्री कार्यालयापासून ते बहुतेक राष्ट्रपती कार्यालय, कारण त्याच्या अंडर बऱ्याच गोष्टी येतात, इलेक्शन कमिशन, न्यायालय, म्हणून मी संपूर्ण राज्य शकट हे फक्त शिवसेनेला खतम करण्यासाठी वापरले जात आहे. एवढा धसका या लोकांनी शिवसेनेचा घेतलेला आहे. हे एका भीतीतून आणि सूडभावनेतून केलेलं कृत्य आहे. हे काही लोकशाही मार्गाने केलेलं कृत्य नाही. हा सरळ सरळ या देशामध्ये लोकशाहीच्या नावानं चाललेला हा एक हिंसाचार आहे, राजकीय हिंसाचार आहे, आणि या देशाची जनता सहन करणार नाही. तुम्ही आत्ता निवडणुका जर घेतल्यात तर शिवसेना कोणाची याचा फैसला लागेल. घेताय का? तुम्हाला निवडणूक घ्यायची हिंमत नव्हती आहे त्या परिस्थितीत, म्हणून तुम्ही निवडणूक आयोगाचा गळा दाबून तुम्ही हे निर्णय घ्यायला भाग पाडलेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये काय होईल हा येणारा काळ ठरवेल, पण तुम्ही निवडणुका घ्या आणि शिवसेना कोणाची याचा फैसला जनतेला करू द्या. पाहू काय होत आहे ते. एक खासदार जो आहे तो त्यांच्या संपर्कात आहे, प्रतिज्ञापत्र तशा प्रकारची दिल्याची माहिती आहे. दुसरी गोष्ट पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाकडे गेल्यामुळं काही आमदार तळात मिळाल्या प्रकारची माहिती मिळते. अशी नेमकं काय आहे बघा, अशी माहिती मिळत असेल तर ती माहिती खरी का खोटी आहे भविष्यात येणारा काय ठरवेल. पण या क्षणी आमच्याबरोबर असलेले म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत असलेले सर्व खासदार आणि आमदार एकत्र आहोत आम्ही, आणि जे गेले ते पुन्हा निवडून येणार नाहीत. त्यांना कोणतेही चिन्ह मिळू द्या, त्यांना पक्षाचं नाव मिळू द्या किंवा चिन्ह मिळू द्या, ते पुन्हा तुम्हाला सभागृहात कोणत्याही दिसणार नाहीत. हे तुम्हाला मी आता खात्रीनं सांगतो. या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये कालपासून एक भावनिक वातावरण निर्माण झालेलं आहे. तेवढेच चीड आणि संताप सुद्धा आहे, आणि या चीड आणि संतापातून या राज्यामध्ये पश्चिम बंगालसारखा निकाल लागण्याची खात्री तुम्हाला मी देतो. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा मोदी आणि शहांनी किंवा त्यांच्या पक्षानं पश्चिम बंगालच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रयत्न केला आणि वणवा पेटला. आज तेच वातावरण, तीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे, इथे ठाकरे तिथे शिवसेना. बरं का, काल उद्धव ठाकरे साहेबांनी एक शब्द वापरला, नामर्द. तुम्ही मर्द होता तर स्वतःचा पक्ष स्थापन करायला हवा होता, स्वतःचं चिन्ह घेऊन लढायला हवं होतं. भारतीय जनता पक्षाने खेळ सुरू केला आणि त्या खेळातली पात्र म्हणून तुम्हाला वापरण्यात आलं. ही लढाई मिंदे गट आणि शिवसेना अशी नसून ही लढाई मिंदे गटामागे असलेली महाशक्ती सो कॉल्ड, बरं का, त्या महाशक्ती विरुद्ध महाशक्ती आणि शिवसेना अशी लढाई आहे, आणि ती राहील. राऊतसाहेब, राजकीय विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेच्या राजकीय विरोधकांकडून एक मुद्दा किंवा एक प्रतिक्रिया येते की नियतीनं एक वर्तुळ पूर्ण केलेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी नेतृत्व स्वीकारल्यानंतर पक्षातून अनेक नेत्यांना बाहेर पडावं लागलं, पक्ष सोडावा लागला. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं अनेक पक्षांचे नगरसेवक आमदार फोडले. आज त्याच उद्धव ठाकरेंकडून शिवसेना आणि त्यांचे चिन्ह गेलेल्या नियतीनं एक वर्तुळ पूर्ण केलं. नाही बघा, नेतेवरती मी विश्वास ठेवत नाही. ज्या पद्धतीचं सुडाचं राजकारण या देशात सुरू आहे, मी त्याच्यावरती विश्वास ठेवतोय. सध्या आपल्याला हवी असलेली कळसूत्री बाहुली अशा प्रकारच्या घटनात्मक पदावर नेमून आपल्याला हवे तसे निर्णय मिळवायचे, त्याला मी नेतीचा फेरा किंवा नेतीचा निर्णय मानत नाही. मग राज्यपाल असतील, राजभवन असतील, इलेक्शन कमिशन असेल, न्यायव्यवस्था असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमची कळसूत्री बाहुली नेमलेली आहेत आणि त्यांच्याकडून तुम्हाला हवे असलेले निर्णय, लोकांना किंवा देशाला अपेक्षित असलेले निर्णय नाही ते तुम्ही मिळवता. ही कुठली लोकशाही आहे? या देशामध्ये आज लोकशाहीचं अस्तित्वच राहिलेलं नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. काल आमच्या पक्षप्रमुखांनी सुद्धा ही भावना व्यक्त केली. पण हा जरी निर्णय झाला असला तरीसुद्धा आम्ही फिनिक्स पक्षी ज्याप्रमाणे राखेत पुन्हा झेपावतो, त्या फिनिक्स पक्षाच्या वेगानं आणि तडफेनं आम्ही झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही ज्या नेतीच्या गोष्टी करताय, काळाच्या पोटात काय दडलं आहे हे येणारा काय ठरवलं. येणाऱ्या अधिवेशनामध्ये जर व्हीप लागू झाला तर उद्धव ठाकरे नाही, व्हीप पाळणार, ह्या तांत्रिक बाबी आमदारकीवर बरं, मी आता या क्षणी बघा, मी हे बोलू शकत नाही. या टेक्निकल आणि कायदेशीर बाबी आहेत. त्यासाठी शिवसेनेमध्ये वेगळे आमचे प्रमुख लोक काम करतात. विधिमंडळासंदर्भात किंवा या संदर्भात, कायद्याच्या संदर्भात ते याच्यावर उत्तर देऊ शकतील. पण आमच्यावरती कोणताही दबाव आम्ही अशा प्रकारे स्वीकारणार नाही. असे दबाव झुगारून आणि तुडवून ही शिवसेना उभी राहील. आपण 6 खासदार असल्याचा दावा केला होता आपल्या गटाने आपल्यासोबत, त्यात 4 शपथपत्र आले. मग ते काय 2 शपथ? आज सकाळीच मी अनिल देसाई यांच्याशी या विषयावर बोललो आणि त्यांनी हा जो दावा आहे तो फेटाळून लावलेला. कोण? मला माहीत नाही, पण आम्ही सगळे आमचे खासदार त्यांची शपथपत्र गेलेली आहेत. आणि आता मी तरी म्हटलं या संदर्भात मी ज्यांनी हे कामकाज पाहिलं त्यांच्याशी बोल. व्यवसाय चिन्हाबद्दल सुद्धा समता पार्टी पक्ष जो आहे तो समता पार्टीच्या मुळात ते पक्ष कधीच गोठवलेला आहे. हे खोकेवाले अशा लोकांना पुढे करून शिवसेनेच्या मार्गामध्ये नवीन काठे पेरण्याचा प्रयत्न करत असेल तर ते बघू ना, काट्याने काटा कसा काढता येईल ते पाहू. राऊतसाहेब, मुंबई महापालिकेसह अन्य महापालिकांच्याही निवडणुका आहेत. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता बरेचसे जे कुंपणावर होते यापूर्वी ते शिंदे गटात जातील शिवसैनिक, अशी एक शक्यता किंवा असा एक तर्क लढवला त्यासाठी हा निर्णय काल घाईघाईने दिलेला आहे की जे कुंपणावर बसले त्यांनी उड्या माराव्यात. ज्यांना उड्या मारायच्या होत्या त्यांनी आधी उड्या मारलेल्या आहेत. त्याने जर उड्या मारल्या असल्या तरी जे उड्या मारणारे जे आहेत ते म्हणजे शिवसेना नाही. 40 आमदार आणि 10-12 खासदार म्हणजे शिवसेना नाही. किंबहुना जमिनीवर जी शिवसेना होती त्या शिवसेनेमुळे हे आमदार आणि खासदार झाले, याचा विचार निवडणूक आयोगाने केला नाही. त्यांनी फक्त किती खासदार किती आमदार यांच्या बाजूला गेले, त्यांना किती मतं मिळाली, त्या मताच्या आकड्यानुसार घेतलेला निर्णय आहे. असा कोणी निर्णय घेतात? कुठल्या घटनेत लिहिले असं? हां, आणि त्या अलोकशाहीवादी निर्णयाचे तुम्ही स्वागत करतात? या देशातले सत्ताधारी कुठे लोकशाही? पण शिवसेनेची घटना जी आहे 2018ला जी तयार झाली, थोडीशी बदल केला ते बघा, हे सगळे घटना तज्ज्ञ जे आहेत सो कॉल्ड खुर्चीवर बसवलेले सत्ताधाऱ्यांनी, त्यांनाच घटना आणि कायदा कळतो असं मी म्हणत नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, राजभवनात घटनात्मक प्रमुख बसतात आणि घटनेची कशी पायमल्ली करतात हे आपण स्वतः पाहिलंय. तर या विषयात न पडलेलं. आपण आता उद्धव ठाकरेंच्या पदाविषयी काय, त्यांचं शिवसेना पक्षप्रमुख हे पद आहे, तर तेच शिवसेना आमच्या पक्षाचे प्रमुख राहतील, तेच माझे सेनापती आहेत, तेच आमचे शिवसेना प्रमुख आहेत. हे निवडणूक आयोग ठरवणार नाही, हे दुसरं कोणी ठरवणार नाही. त्यांची नेमणूक
त्यांचं नेतृत्व हे बाळासाहेब ठाकरे हयात असताना ती निवड झालेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. नाही, पण शिंदे गटाने मुख्य नेता कोण शिंदे गट? पद तयार केले. त्यांनी त्यांचं पाहावं, त्यांनी स्वतःला ब्रिगेडियर म्हणून जाहीर करावं, स्वतःला जनरल म्हणून जाहीर करावं, स्वतःला एअर व्हाईस मार्शल म्हणून जाहीर करावं त्यांच्या पक्षाचे. आम्ही कुठे काय म्हणतो? नाही, पण अनेक शिवसेनेच्या शाखा, शिवसेना भवन, इथे जे शिवसेना नाव आहे ते तसंच राहणार की ते तसंच राहील. निवडणूक आयोगानं शेण खाल्लं म्हणून आमच्या शाखा त्या दिशेनं जाणार नाही. शाखा आणि शिवसैनिक तिथेच बसतील आणि ती शिवसेनेची शाखा म्हणूनच काम करेल. शिवसेना भवनाच्या बाबतीत काय? काही होणार नाही. काय म्हणजे काय? तुम्हाला काय शंका? नाही, म्हटलं आता पक्ष त्या बाजूला पक्ष आमचाच आहे. 3 लोक खुर्च्यांवर बसून त्यांच्याकडून निर्णय लिहून घेतला म्हणून पक्ष कुठे जात नाही. शिवसेना भवनासह शिवसेनेचा शाखा आणि शिवसेनेची प्रॉपर्टी जी हजारो लाखो शिवसैनिक ते आमच्या बरोबरच पण कालच्या निर्णयानंतर आम्ही शिवसेना आहोत, त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी विचार करावा आणि या शिवसेनेत म्हणजे शिंदे गटाची शिवसेना आहे त्याच्यात यावं असं. नाही, ते काही म्हणू शकतात, ते काही म्हणू शकतात. बरं का? त्यांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे? कोण आहेत ते? हे लोक ठरवतील ना, लोक ठरवतील. रावसाहेब, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काही दिवसापूर्वी दावा केलेला की धनुष्यबाण एकनाथ शिंदेनाच मिळेल आणि तो दावा खरा ठरला तर. नाही, तो दावा खरा ठरलेला असं कसं काय म्हणता तुम्ही? तो दावा नाही तर हा निर्णय आधीच घेतला होता आणि त्यानंतर पक्ष फोड. तुम्ही पक्ष सोडून या, तुम्ही तुमचा आकडा झाला की आम्ही हे दिल्लीचे जे महाशक्ती आहे ना दिल्लीतली, त्यांनी यांना वचन दिलं की चिन्ह आणि पक्ष आम्ही तुमच्या नावावर 7/12 करून टाकू. त्याला दावा काय म्हणतात? हे आधीच हे कारस्थान आहे, याला कारस्थान म्हणतात. या कारस्थानाचा सुगावा सगळ्यांना लागला होता. पण जसे एक म्हण आहे, हर कुत्ते के दिन आते हैं, हर कुत्ते के दिन आते. प्रत्येक कुत्र्याचे दिवस येतात आणि कोकणात जशी माकडं येतात तशी हत्ती घुसतात, लक्षात ठेवा. हा, याचबरोबर साहेब, राऊत साहेब, एकनाथ शिंदेनी पण काल एक वक्तव्य केलंय की तुमच्या विरोधात निर्णय केला म्हणजे तुमच्यावर अन्याय झाला आणि तुमच्या बाजूने निर्णय झाला म्हणजे न्याय मिळाला. तुम्ही असं कसं म्हणू शकता? बरोबर, मी म्हणतो तेच बरोबर आहे आणि उद्धव ठाकरे म्हणतात तेच बरोबर आहे. खरी शिवसेना जी काय आहे ही जनतेच्या मनात आहे. एक निर्णय विकत घेतला, आमदार किंवा खासदार विकत घेतले म्हणून पक्ष तुमचा होत नाही. घुसखोर खूप ठिकाणी असतात. बांगलादेश या देशामध्ये घुसले म्हणून हा देश त्यांचा होत नाही, हा देश आमचा आहे. असे घुसखोर, दरोडेखोर, चोर या टोळ्या येतात आणि जातात, तर त्यांची काय दखल घ्यायची फार गरज नाही. धनुष्यबाण हे चिन्ह बाळासाहेबांनी घेतलेलं होतं आणि ते आमच्या देवाऱ्यात आहे असं पण उद्धव ठाकरे प्रत्येकाच्या मनात आणि देवाऱ्यामध्ये ते आहे. परंतु साहेब, माझा प्रश्न असा आहे की काल जी तुमच्या गळ्यात छाल होती त्यावरचं जे चिन्ह होतं आणि वाघाचं चिन्ह होतं ती आज बदललेली आहे. अजिबात बदललेली काय निर्णयामुळे हे बदल झाला नाही. तुम्ही त्याच्यावरती उगाच काही चुकीचे प्रश्न विचारू नयेत. हा भगवा आहे, हा भगवा कायम आहे. मी काली उत्तर दिलं, आधी तेच उत्तर देतोय. त्याच्यावर आज चिन्ह आणि तो वाघाचा जो सिम्बॉल होता ते आमच्या हृदयात आहे ना. राऊसाहेब, आपण म्हटलं कोकणात शिवसेना वाढते आहे आणि कोकणातली शिवसेना आज काल दिसली, तर काल कोकणामध्ये दापोलीमध्ये सुरुवात झाली, शाखांमध्ये जे वाद सुरू आहेत हे वाढलेले आहेत, हे कसं सांभाळावं? नाही, वाढले नाही. काल इलेक्शन कमिशनच्या निर्णयानंतर काही लोकांच्या शेपट्या फुरफुरायला लागल्या. त्यांनी आमची शिवसेना खरी म्हणून शाखेत घुसण्याचा प्रयत्न केला. त्यांना शिवसैनिकांनी ठोकून बाहेर काढलं आणि मुळात हे आपापसात अशा प्रकारे संघर्ष व्हावा, आपल्याच माणसांची डोके फुटावी आणि भाजपने तमाशा बघावा, यासाठी ती सगळी योजना दिल्लीतून नियंत्रित केली जाते. हे या लोकांना कळत नाही. यांचा वापर, आपल्याच मराठी माणसांचा वापर मराठी माणसांची डोके फोडण्यासाठी या क्षणी दिल्लीच्या सूचनेनुसार सुरू आहे. हे महाराष्ट्राला लागलेला हा शाप आहे आणि दिल्ली मजा बघते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.